डेझर्ट स्वीट काय तर थोडं पाहिजे. स्वीट पाहिजे मला. स्वीट पाहिजे. भाऊ वडील सगळी इथं आहेत म्हणून आहे ना जीव मी लांब जणत बनवत नाही का? बनवतीस पण मी नसल्यास बनवलीस त्यावेळेस. तुला एक पर्याय सांगू का तुझं वजन वाढवायचं? हा तुझ्या पैशातून एक दिवसाड 1 किलो मटण आणायचं, रस्सा तू खायचा आणि पीस मी खायचे. बस का? मग तुझं वजन वाढलं. किती केजी वाढवायचे? केजी? अगं तुझं वजन वाढवायचं, माझं थोडी वाढवायचं. केजी शिंदे किती किलो आणखी किती केजी वाढवायचे? अजून केजी. आवडले सांबर आवडलं काही का बहिणीनं बनवलेलं. बरं वाटलं मला. हो बघा टीव्हीवर कसा हे आलाय लोड आलाय. मग ते कशाने घेतलंय? तर जेवण वगैरे होऊन आता जवळपास 1 तास झालाय. आणि विशेष म्हणजे बघा माझ्यासाठी कधीच भाज्या एवढ्या चांगल्या बनवत नाही. माझी शपथ भावासाठी बनवली तुम्ही एवढं. ब्लॉग पाहताय माझे. ब्लॉग मध्ये तुम्हाला सांबर मला कधीच बनवून खाऊ घातलं नाही. आपल्या चॅनल वरती सांबरची सुद्धा रेसिपी आहे, पण एवढी चांगली झाली नव्हती ना. अरे देवा, आज साहित्य होतं का? भाऊ वडील सगळी इथं आहेत म्हणून आहे ना जीव होत. मी लांब जणत बनवत नाही का? बनवतीस पण मी नसल्यास बनवलीस त्यावेळेस. तर असं छान झालं होतं. का होतंय काय म्हणायचंय? काय म्हणतात माहितीये का? आज भावासाठी चांगलं बनवली. मला पहिल्यांदा खाऊ घातलं पण चांगलं नव्हतं, विशेष नव्हतं. माझी शपथ हो आजपर्यंत कधी तुम्हाला वाईट भाजी खाऊ घातली नाही, पण आजची चांगली झाली ती पण भावासाठी बनवली ती. देवा. आणि ताईंची फरमाईश होती बरं का. हा आज मी सकाळी ऐकलं चांगली झाली का नाही? हो. तरी सामान जास्त नव्हतं माहिती का? ऍडजस्ट केला नाही पण एवढं बनवलं तर सांबर झटक्याला संपलं का होतंय. हो जास्त ते वाटलं होतं पण नाही संपलं. आता तेवढी कडे होऊन पाव भाजी सुद्धा ते दिसत नाही. हो पावभाजी लिहिली लागते पण मिठाची करावी लागते काय. बऱ्याच वेळा आपल्या कमेंट बॉक्स मध्ये हा प्रश्न कॉमनली विचारला जातो की तू तुझ्या मेकअपच्या रुटीन मध्ये रेग्युलर बेसवर फाउंडेशन यूज करतेस का, की बेबी क्रीम वापरतेस? तर मी फाउंडेशन यूज करते. आणि फाउंडेशन यूज करते म्हटल्यानंतर असा प्रश्न सुद्धा असतो की मग तुझा मेकअप असा केकी पॅची कसं काय वाटत नाही? कारण की आम्ही जेव्हा रेग्युलर फाउंडेशन यूज करतो तर त्यावेळी मेकअप एकदम केकी किंवा पॅची दिसतो, स्किन ड्राय दिसते आणि एक लेअर चेहऱ्यावरती दिल्यासारखं वाटतो. तसं तुझ्या मेकअपमध्ये का वाटत नाही? तर त्याचं रिझन हे आहे की मी वापरते ममाअर्थचं ग्लो सिरम फाउंडेशन विथ व्हिटॅमिन सी आणि टर्मरिक. मी या अगोदर सुद्धा तुम्हाला दाखवलेलं आहे. हे वालं यूज करते आणि दोन्ही सेमच आहे. फक्त जे आहे ते 30 ml चं होतं आणि याची प्राइस आहे 599 आणि हे जे आहे ते मिनी व्हर्जन आहे आणि याची प्राइस सुद्धा खूप अफोर्डेबल आहे. 349 रुपयाला हे येतं आणि याच्यामध्ये 9 शेड मी तुम्हाला दाखवलेले आहेत या अगोदर. पण हे मी घेण्याचं कारण म्हणजे बऱ्याच वेळा एवढी मोठी बॉटल आपण कॅरी नाही करू शकत. याच्यामध्ये जेवढी गुडनेस आहे तीच याच्यामध्ये, फक्त हे ट्यूब फॉर्ममध्ये आहे आणि छोटंसं आहे, जेणेकरून आपण ऑफिसला जात असो किंवा ऑफिसवरनं दुसरीकडे कुठे पार्टी अटेंड करायला जायचंय, कुणाचा कार्यक्रम आहे, तर अशा वेळी जस्ट तुम्ही 2 मिनिटामध्ये अशा प्रकारचं ग्लो सिरम फाउंडेशन वापरून प्रेझेंटेबल दिसू शकता. हे पॉकेट फ्रेंडली पण आहे, पाहू शकताय. याच्यामध्ये मी फाउंडेशन ठेवते जेणेकरून अर्जंट कुठे जर तयार व्हायचं असेल, इव्हन ट्रॅव्हलिंगमध्ये सुद्धा हे खूप उपयोगी पडतं. त्यासोबत लिपस्टिक ठेवते आणि ते काजळ हे असतं पर्समध्ये आणि हे कॅरी करणं पण सोपं आहे. आणि इथं पाहू शकता याच्यामध्ये आहे 01 आयव्हरी ग्लो, 02 क्रीम ग्लो आणि तिसरा आहे 03 न्यूड ग्लो. 02 क्रीम ग्लो हा माझ्या स्किनला परफेक्ट जातो. व्हिटॅमिन सी जे आहे ते आपल्या स्किनसाठी किती बेनिफिशियल आणि पॉवरफुल अँटीऑक्सिडेंट आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे आपल्या स्किनला एक ब्राईटनिंग इफेक्ट येतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे फाईट करतं फ्री रॅडिकल्स सोबत. आणि हो, हळदीमध्ये अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज, अँटी इन्फ्लॅमेटरी प्रॉपर्टीज असतात, ज्यामुळे आपल्या स्किनमध्ये एक छानसा नॅचरल ग्लो ॲड होतो. इझी टू ब्लेंड आहे, 12 तासापर्यंत हे लॉंग स्टे करतं.
तुम्हाला हे हवं असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते, तिथे जाऊन परचेस करू शकता. शिवाय माझा चौधरी 2023 हा जर कुपन कोड तुम्ही यूज केला तर तुम्हाला ममाअर्थची जी ऑफिशियल वेबसाईट आहे तिकडे 20% ऑफ मिळणार आहे. माझा कुपन कोड मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, शिवाय इथे स्क्रीनवरती सुद्धा फ्लॅश होईल. आणि मला आवडणारी गोष्ट म्हणजे ममाअर्थचं एम आहे की 2025 पर्यंत 1 मिलियन ट्री प्लांटेशन ते करणार आहेत. आणि खूप छान इनिशिएटिव्ह आहे निसर्गाच्या दृष्टिकोनातून. ज्यावेळी आपण आपली एक ऑर्डर प्लेस करतो तर त्यावेळी ममाअर्थ लगेचच तुमची ती ऑर्डर ट्री प्लांटेशनसाठी लिंक करतात. ममाअर्थचे प्रोडक्ट्स अगोदर फक्त ऑनलाईन अवेलेबल होते, परंतु आता तुमच्या नजीकच्या स्टोअरमध्ये सुद्धा ममाअर्थचे प्रोडक्ट्स ऑफलाईन अवेलेबल झालेले आहेत. आणि जर तुम्हाला तुमच्या आसपास कुठे ममाअर्थचे प्रोडक्ट्स मिळाले तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की ऑफलाईनला तुम्हाला कोणतं प्रोडक्ट अवेलेबल झालं ते. ममाअर्थचे जे प्रोडक्ट्स आहेत ते मेड सेफ आहेत, क्लिनिकली टेस्टेड असतात आणि डर्मटॉलॉजिकली टेस्टेड प्रोडक्ट आहे. त्यामुळे बिंदासपणे तुम्ही डेली यूजमध्ये हे इन्क्लूड करू शकता. एकतर इझी टू कॅरी आहे, कन्व्हिनियंट आहे, त्यासोबत ट्रॅव्हल फ्रेंडली आहे आणि पॉकेट फ्रेंडली आहे. एकदम परफेक्ट बिल्डेबल असं याचं कव्हरेज आहे. सोबतच 2x ग्लो हे प्रोव्हाइड करत आहे. Amazon, नायका, फ्लिपकार्ट या ऑनलाईन वेबसाईटवरती सुद्धा ममाअर्थचे प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत. तर कुठेही केव्हाही #GetSetGo तुम्ही होऊ शकता आणि प्रेझेंटेबल दिसू शकता. त्यासाठी नक्कीच हे ममाअर्थचं मिनी फाउंडेशन तुम्ही परचेस करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेकआउट नक्की करा. पण पप्पा काय म्हणले माहिती का, पहिल्यांदा एवढी आता कवा संपायची. आणि त्यांनी पण थोडं घेतलं होतं, परत सगळ्यांनी डबल तिखट जर टाकलं असतं चमच्यावर मग जात झालं असतं. तिखट झाल्या मग कोणी खाल्लं नसतं. लय प्रमाण बद्दल झालं प्रमाण होतं. बद्दल झालं. मस्त. मी सुद्धा लय खाल्लो. मी आज 4 इडल्या, 1 भाकरी, भात, सांबर हे मी पण एक्स्ट्रा जेवले आज. छान झालं होतं खरंच. हा थोडा का देर से हुआ, देर आहे दुरुस्त. हो, त्यामुळे डोळ्यावर माझ्या प्रेशर बघू शकता किती झोप आली नाही मला. पोट तुम्हाला सांगायचं विशेष गोष्ट म्हणजे ना, आमच्या भैयाला सांबर कधीच आवडत नाही आणि त्यांना ते आंबट असतं, थोडं पित्त पण होतं, मग खायला म्हणजे नकोच म्हणतं. पण कधी नाही त्याच 3 वेळा त्यांनी घेतलं तेव्हा मला लय भारी वाटलं. आणि 2 वेळा डेकर आली म्हणली. म्हणजे मला नेहमी ते दडपण असायचं लग्नाच्या अगोदर पण ना, मी काय बनवलं का त्यांना म्हणायचं नाही चांगलं झालं, नाही चांगलं. मला ते असं एकदम परफेक्टच झालं तरच त्याच्याकडनं पॉझिटिव्ह हे यायचं. त्यामुळे मग मला नेहमी ते सवय झालेली की एकदम बनवायचं तर मग मन लावून जीव ओतूनच बनवायचं. म्हणजे सगळ्यांना ते नाही, पण वेगळे पदार्थ बनवले ना जरा थोडं इंटरेस्ट येते. नाही बरोबर आहे ते पण. आता पावभाजी, सगळे जात जेवले. हा फुल जेवण, सगळे जेवण, किती व्हरायटी होती. भात, भाजी, भाकरी, सांबर, चपाती, भरपूर व्हरायटी होती. गरमागरम इडल्या. तिने इडली कधीच खात नाही त्या. तर चला, मस्त झालंय जेवण वगैरे. आणि आजच्या ब्लॉगला खूप लेट झालेला आहे, त्यासाठी मनापासून तुमच्या सगळ्यांची माफी मागते. कारण की ह्या 2-4 दिवसात थोडंसं मी समजू शकते की ब्लॉग वेळेत येत नाहीयेत. काही रिझन आहेत, सगळ्या गोष्टी नाही सांगू शकत आपण, काही कारणास्तव थोडेसे काही गोष्टी. आणि त्याचसोबत टेक्निकल इश्यू पण म्हणता येईल, कारण लवकर अपलोडिंग होत नाही. त्या स्पीड जसं आपलं वायफाय आहे तिथं हे होतंय. पण आम्हाला जसं जसं वेळ मिळतोय आणि जसं शूट होते तसं रात्रीच्या 10ला कधी कधी 11ला पण मी व्हिडिओ टाकायला लागले. खरं तर दुपारच्या 1चा आपला वेळ असतो आणि त्या वेळेवरती येण्यासाठी आता इथून पुढे थोडंसं आणखी ट्रॅकमध्ये यायचं चाललंय. कारण की तब्येत साठी खूप सगळ्यांनी मला ओरडलेलं, त्यामुळे म्हटलं की आपण अगोदर तिकडे फोकस करू आणि नंतर हळूहळू मग थोडी तब्येत चांगली झाली की कुणी ओरडणार नाही ब्लॉगसाठी ना. त्यामुळे मग होईल तसं यायला. त्यासाठी मनापासून माफी मागते की तुम्ही वाट बघत असाल 1 वाजता. पण चॅनलला म्हणजे नवीन असाल ना तर तुम्ही सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन हिट करा. म्हणजे काय होईल, मी दिवसभरात कधी ब्लॉग अपलोड केला त्याचं नोटिफिकेशन लगेच तुम्हाला येऊन जाईल. आणि कसा वाटला आजचा ब्लॉग ते सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. आणि आम्हाला पण खूप मजा आली मिळून स्वयंपाक करताना वगैरे, गप्पा मारत आम्ही जोक करत केला आणि हसत झाला. पण ते खूप वेगळं पडतं, म्हणून म्हणतात ना एकत्र कुटुंब. म्हणजे सगळेजण असले ना बरं वाटतंय, आणि सगळे हसत पटकन सगळ्या गोष्टी होतात आणि लक्षात पण येत किती वाजले ते सुद्धा लक्षात येत नाही, असं होतंय. किती वेळ झालं माहिती का, मग अशी ओढूमस लावून ऐकतच नाही ती ग, माझ्या डास आहे ती काय बी चिलटही चावते. ओढूमस लावून गेलेत की
आजोबा सोबत झोपायचं आणि उघडं पडते ती आजोबा रात्रभर आरेच असते. आणि नाही का, होतं हे. वहिनी काय म्हणलं त्या शोरूला अजिबात वर जायचं नाही. तर ओढोमस सापडला गेला ना त्या चेहरा बारीक झालता. आता मी म्हटलं नाही ओढोमस आता खालीच झोपायचं. परत त्यांना तिकडे जाऊन शोधून आणलं. वाटली शोधून आणली तिकडची. ती बप्पाच्या गोळ्याच्या बॉक्स. हा आणि मला रुकात सापडली. काय जेवण बिवण कसं काय? झालंय फक्त इडली सांबर आवडत नाही जास्त. काय आवडत? डेझर्ट स्वीट काय तर थोडं पाहिजे. स्वीट पाहिजे मला. स्वीट पाहिजे. साखर आणू का? मला वाटलं माझं काय नॉनव्हेज नाही, वगैरे. तुझं काय नाही, पण माझं नक्की वजन वाढायला लागले. होय हो. झोपा मग आता. तुला एक पर्याय सांगू का तुझं वजन वाढवायचं सांगा असेल की. तर? हा? हा, तुझ्या पैशातून हा, हो एक दिवसाड 1 किलो मटण आणायचं, हा. रस्सा तू खायचा आणि पीस मी खायचे. बस का? मग तुझं वजन वाढलं. हा, बनवायचं कुणी? हा तू बनवायचं. मीच का? एक्सरसाइज झालं पाहिजे ना, तर आई आहेस की. आईचं त्यांना आवडते हो. हा. होय आई. मी आपलं साधं सुद्धा करते आणि पण बघ तरी आवडत आई रस्सा मी खायचा काय मग बरोबर आहे, अगदी ताईंनी बरोबर बोलल्या. कसं? हे बघ, रस्सा तू आईनं बनवायचं, रस्सा तू खायचं, पीस मी खायचं, एकदम मजेशीर कार्यक्रम. हाड अरे काय माझं बिंदूर खात्यात, त्याला काय असतं. बस का? बस. किती केजी वाढवायचे? केजी अगं तुझं वजन वाढवायचं, माझं थोडी वाढवायचं. केजी शिंदे किती किलो आणखी किती केजी वाढवायचे? अजून केजी शिंदेची एवढी डेली झाली पाहिजे. सासूबाईची आता इच्छा आहे, आता तर झालंच पाहिजे. किलोग्राम मध्ये बनाते हो. केजी किलोग्राम. बसल्या बसल्या झोपता होता तुम्ही. हो. एक तर कसं आहे माहितीये का तुम्हाला, खरं सांगतो, हिने काय ना खाऊ घालतात भरपूर आणि परत म्हणणार की बाबा तब्येत वाढायला लागली, गेली, दिसायला अहो लागली. एक्सरसाइज करायची. असं जातोय की. कवा? आता व्हिडिओच करत नाही बस. ह्याच्यावर वहिनी तुमचं काय मत आहे ह्या दोघांच्या गॉसिपवर? आपल्याला काय कळत नाही. अगं बाई. सो चला, कसा वाटला ब्लॉग ते कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा. आय होप निश्चितपणे तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटते मी तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉग सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.